नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल भानापुरे स्वागत करतो तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रिझ्यूम कसा बनवायचा आहे। रिझ्यूम म्हणजेच बायोडाटा। मित्रांनो, जर आपल्याकडे कम्प्युटर किंवा लॅपटॉप या दोन्हीपैकी काहीही नसेल तरी आपण फक्त आपल्या मोबाईलवरून 5 मिनिटांमध्ये प्रोफेशनल असा बायोडाटा बनवू शकतो। त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये सर्च करायचं आहे रिझ्यूम मेकर PDF। हे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर बरेचसे ॲप्लिकेशन येतील, त्यापैकी तुम्ही हे ॲप्लिकेशन निवडायचं आहे। त्यानंतर त्याला इन्स्टॉल करून ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर खाली प्लसचं सिम्बॉल आहे, त्यावरती क्लिक करून तुम्हाला प्रोफाईल नेम काहीही निवडायचं आहे, स्वतःचं नाव पण टाकू शकतो। त्यानंतर सुरुवात आहे नेम, आपलं नाव टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, नाव टाईप झाल्यानंतर आपल्याला आपला ईमेल ID इथे एंटर करायचा आहे। ईमेल ID टाकल्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर आपली डेट ऑफ बर्थ टाकून झाल्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता जेंडर, त्यामध्ये मेल किंवा फिमेल जे काही असेल ते। त्यानंतर येते मित्रांनो मॅरिटल स्टेटस, सिंगल आहात की मॅरिड आहात। त्यानंतर आपला संपूर्ण पत्ता, जिथे तुम्ही सध्या राहत असाल तो पूर्ण पत्ता इथे एंटर करायचा आहे। खूप सोपं आहे मित्रांनो आणि खूप सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात आपण आपला रिझ्यूम बनवू शकतो आणि एकदम प्रोफेशनल। आपला पत्ता टाकून झाल्यानंतर इथे आपल्याला राज्य निवडायचं आहे। त्यानंतर आपला पिन कोड एंटर करायचा आहे, नॅशनॅलिटी इंडियन। इथे बघा, तुम्हाला फोटो अपलोड करण्यासाठी कॅमेऱ्याचा पण ऑप्शन आहे आणि गॅलरीमधून पण घेऊ शकता। कोणताही फोटो जो चांगला असेल तुम्ही तो घेऊ शकता। त्यानंतर खाली सहीचा ऑप्शन आहे, सहीमध्ये तुम्ही टाईपही करू शकता किंवा गॅलरीमधून घेऊ शकता किंवा कॅमेरामधून फोटो काढू शकता। मी आता एक ट्रायल बेसिसवर हातानेच ड्रॉ करत आहे सही। अशी व्यवस्थित येणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही एकतर फोटो काढायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो आपल्याला राईट साईडला स्वाईप करायचं आहे। त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता आता रिझ्यूम हेडलाईन, तर इथे जर तुमचं काही असेल तर तुम्ही टाकू शकता। त्यानंतर आहे करिअर ऑब्जेक्टिव्ह, यामध्ये तुम्ही करिअर ऑब्जेक्टिव्ह निवडू शकता। जर तुम्हाला काही कळालं नाही तर तुम्ही गुगलवरही सर्च मारू शकता। त्यानंतर आहे आता एज्युकेशन क्वालिफिकेशन, त्यामध्ये आता 10वी पासूनचं आपल्याला सर्व एज्युकेशन टाकायचं आहे। तर 10वीचं स्टेट बोर्ड, त्यानंतर पर्सेंटेज पद्धत होती की CGPA, हे भरून घ्यायचं आहे, ओके करायचं आहे। 10वीचं ॲड झालेलं आहे। त्यानंतर आता अशाच पद्धतीने तुम्हाला 12वीचं टाकायचं आहे, जिथपर्यंत तुमचं शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, असे तुम्ही कितीही कॉलम ॲड करू शकता यामध्ये। मी आता यामध्ये 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशन एवढंच टाकतो। तुमचं जे काही असेल पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत टाकू शकता तुम्ही। त्यानंतर ओके करायचं आहे। ओके केल्यानंतर आता आपलं एज्युकेशनल जे क्वालिफिकेशन आहे ते सेव्ह झालेलं आहे। त्यानंतरचा आता कॉलम येतो वर्क एक्सपिरियन्स, म्हणजे कामाचा काही अनुभव असेल तर ते तुम्ही इथे ॲड करू शकता। आता मी एक सहज ट्रायल म्हणून टाकत आहे इथे क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा। तर मित्रांनो, तुम्ही सोडली असेल तर कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षापर्यंत होते ते टाकू शकता किंवा आजपर्यंत असाल तर तसं सिलेक्ट करू शकता आणि काम काय होतं तुमच्याकडं ते पण टाकू शकता। त्यानंतर इथे मित्रांनो प्रोजेक्ट, जर तुम्ही काही प्रोजेक्ट केलेला असेल प्रोजेक्ट होता हे सर्व टाकू शकता। त्यानंतर स्किलमध्ये तुमचे काही जे स्किल असतील ते तुम्ही इथे ॲड करू शकता। आता मी कम्प्युटर स्किलमध्ये MSCIT सर्टिफिकेट टाकतो। स्किलमध्ये काय काय असतं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता। त्यानंतर मित्रांनो आपल्याला आता
हॉबी ॲड करायचे आहेत. हॉबीमध्ये काय प्लेईंग, रीडिंग जे काय असतील तुमच्या लिसनिंग सॉन्ग तुम्ही तुमच्या हॉबी इथे टाकू शकता. त्यानंतर लँग्वेज आहे, लँग्वेज पण ॲड करू शकता. तुम्हाला जेवढ्या भाषा येतात तेवढ्या भाषा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मी आता मराठी, हिंदी आणि इंग्लिश 3 भाषा ॲड करतो. मला अजून येत असतील तर तुम्ही अजून पण ॲड करू शकता. त्यानंतर परत राईट साईडला आपल्याला स्वाईप करायचं आहे आणि आता यामध्ये युजर डिफाईन प्रोफाईल जर तुमचं काही आता वैयक्तिक असेल तर ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर प्रेफरन्सचा कॉलम आहे, प्रेफरन्समध्ये पण तुम्ही भरू शकता. त्यानंतर आहे डिक्लेरेशनमध्ये यांनी इनबिल्ट 3 डिक्लेरेशन दिलेले आहेत. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकू शकता किंवा गुगलवरती सर्च करून वेगळं टाकू शकता. त्यानंतर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे बायोडाटा आपला तयार झालेला असेल आणि 7 प्रकारचा आपला रिझ्यूम इथे आपल्याला फॉर्मॅटमध्ये पाहायला मिळतो. त्यापैकी तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही PDF करून कोणासोबतही शेअर करू शकता. हे बघा आता मला हा आवडलेला आहे तर मी याला आता PDF केलेला आहे. PDF केल्यानंतर तुम्ही याला कुठेही सेंड करून कुठेही शेअर करू शकता तुमच्या WhatsAppवर, ईमेलवर. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.